सावंतवाडी शहराला अवकाळी पावसानं झोडपून काढलं। गेले 2 दिवस तुरळक प्रमाणात पडणारा पाऊस आज ढगांच्या गडगडाटासह पडला, त्यामुळे सर्वांचीच तारांबळ उडाली। तालुक्यातील ग्रामीण भागात देखील पावसानं हजेरी लावली। अवकाळी पावसाच्या आगमनानं डिसेंबर महिन्यात पावसाळी वातावरण निर्माण झालं होतं। मुसळधार पावसामुळे सर्वांची तारांबळ उडाली। ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडल्यानं विद्युत पुरवठा खंडित झाला। या अवकाळीमुळे शेतकरी बागायतदारांचं मोठं नुकसान झालंय। तसेच लगीन सराई सुरू असल्यानं विवाह सोहळ्यात पावसाचा मोठा व्यत्यय आला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।